प्रथम आपण जवस भाजून घेणार आहोत। जवस ही रिच इन ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते। कोलेस्टेरॉल कमी होण्यासाठी देखील याची खूप मदत होते। नंतर आपण 1 कप कोकोनट सुकं जे नारळ आहे ते भाजून घेणार आहोत। ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे। अर्धा कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून छान याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत। इथे आपण 1 कप सीडलेस खजूर घेतलेली आहे। यामध्ये आपण 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि ही छान आपण परतून घेणार आहोत। म्हणजे ती खजूर जी आहे ती बाधत नाही। खजूर ही आयर्न रिच असते, रक्तवाढीसाठी अत्यंत लाभदायक असते। आता आपण 2 ते 3 चमचे डिंक घेतलेला आहे आणि हा तुपावर छान परतून फुलून घेणार आहोत आणि मग याची थोड्या वेळाने बारीक आपण पावडर करून घेणार आहोत। यामध्ये आता आपण थोडेसे मनुके घालणार आहोत आणि रोस्ट केलेली ड्रायफ्रूट्सची पावडर आहे ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत।
असे आपले हे हेल्दी लाडू तयार आहेत। आपल्याला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका। लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा मराठी कट्टा किचन। थँक्यू व्हेरी मच।